गौराईचे आगमन झाल्यानंतर गौराईला नैवेद्य म्हणून आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवतो. तर गौराईचा आवडता नैवेद्य पुरणपोळीचा असतो. तर मी आज बनवते गौराई स्पेशल पुरणपोळीचा नैवेद्य. तर अगदी मऊ आणि लुसलुशीत ओठाने खाईल अशी ही आपली पुरणपोळी बनणार आहे. तर खूप सोपी पद्धत वापरून तुम्हाला एक झटपट बनणारी पुरणपोळी आज तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे मी पुरण वाटणार नाही किंवा पुरण यंत्राचा वापर करणार नाही किंवा मी इथे मिक्सरचा वापर करणार नाही. तर अगदी सोपी पद्धत वापरून मी आज तुमच्यासोबत पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी अर्धा ते 1 तास मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातलेली होती. तर आता आपण कुकरमध्ये ही डाळ घालूया. डाळ जर आपण स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा किंवा 1 तास भिजत घातली की डाळ लगेचच शिजते. म्हणून इथे मी आता डाळ घातल्यानंतर पाणी घातलेलं आहे गरम करून. तर गरम पाणीच घालायचं आहे आपण कुकरमध्ये. थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं तेल घालूया, म्हणजे डाळ छान मस्त मऊसूत शिजेल. तर आता आपण 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर डाळ आता शिजलेली आहे. तर कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढायचं आहे कुकरचं. तर चेक करून दाखवते तुम्हाला, अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. तर आता आपण ही डाळ काढून घेऊया आणि डाळीमधलं जे पाणी असतं ते पण काढून घ्यायचं आहे. तर इथे मी मोदकाची चाळण ठेवलेली आहे कढईमध्ये. तर पूर्ण डाळ आपण घालूया चाळणीमध्ये आणि जे पाणी असतं तर हे एळवणी असती, जे पाणी असतं त्याला एळवणी म्हणतात आमच्याकडे. तर ही एळवणी आपण आता अशी काढून घेऊया. पूर्णपणे अशी अलगद वरती धरून चाळण आपण एळवणी काढून घेणार आहोत. तर त्या एळवणीची आपण नंतर आमटी बनवणार आहोत. तर इथे मी फक्त आज पुरणपोळीच बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली एळवणी काढून झालेली आहे. तर आता आपण इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मी आता डाळ घातलेली आहे. तर इथे मी पुरण यंत्राचा नाही, मिक्सरचा नाही, तर कशाचाही वापर न करता पुरण तुम्हाला बारीक करून दाखवणार आहे. तर इथे मी स्मॅशर घेतलेला आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने मी ही पूर्ण डाळ स्मॅश करून घेते. तर पहिल्यांदा आपण डाळ अशी स्मॅश करून घ्यायची आहे. तर स्मॅश करण्यासाठी डाळ आपल्याला अगदी मऊसूत शिजली पाहिजे, तेव्हाच आपल्याला अशी डाळ स्मॅश करता येईल. म्हणून इथे मी आज मिक्सरचा वापर नाही करणार, पुरण यंत्राचा नाही किंवा पुरण चाळणीचा नाही. तर अशा पद्धतीने झटपट आपल्याला पुरण बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे पूर्णपणे डाळ स्मॅश करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी डाळ स्मॅश करून घेतलेली आहे. तर गूळ घालूया. तर मी अर्धा किलो डाळ घातलेली होती, तर अर्धा किलोला थोडीशीच कमी गूळ घातलेला आहे. तर इथे सुंठ, वेलची आणि बडीशेपची पावडर घातलेली आहे आवडीप्रमाणे. तर तुम्ही इथे गुळाचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर अर्धा किलोला थोडाच गूळ कमी आहे, असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण मिक्स करून घेऊया पुरण. तर इथे वाटण्याची गरज नाही बिलकुल. म्हणून अशा पद्धतीने सोपी पद्धत वापरून मी तुम्हाला पुरण बनवून दाखवलेलं आहे. तर पुरण इथे आपलं रेडी आहे. थंड झाल्यानंतर असं हे पुरण झालेलं आहे. तर अगदी मऊ सूत लोण्यासारखं हे झालेलं आहे पुरण. तर आता आपण असे गोळे करून घेऊया. तर कुठेही डाळ राहिलेली नाही. तर पुरण छान येण्यासाठी आपल्याला अशी पद्धत जर वापरायची असेल तर डाळ मऊसूत शिजणं गरजेचं आहे. तर इथे मी पुरणाचे गोळे करून घेतलेले आहेत. तर कणिक पण मी आधीच मळून ठेवलेली होती. तर अगदी मऊ लुसलुशीत अशी आपल्याला पुरणपोळीची कणिक हवी आहे. तर पुरणपोळी बनवताना पुरणापेक्षा कणिक कमीच घ्यायची आहे. तर कणकेचा गोळा बारीक घ्यायचा आहे आणि पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण गोळा बनवून घेणार आहोत. तर पिठामध्ये मी गोळा घोळवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पारी बनवायची आहे. तर उंडा बोलतात आमच्याकडे. तर उंडा असा बनवायचा आहे. तर इथे आता आपली पारी छान तयार झालेली आहे. तर पुरणाचा गोळा आता घालूया आणि उंडा बनवून घेऊया. तर बघू शकता किती मी जास्त पुरण घेतलेलं आहे. बसेल तेवढं पुरण घालायचं आहे आणि जे वरती कणिक राहती ती काढून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रेस करत हळूहळू असा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर पुरणपोळी मऊ आणि लुसलुशीत बनण्यासाठी आपल्याला कणिक पण छान मळलेली पाहिजे.
तेव्हाच आपल्या पोळ्या छान मऊ लुसलुशीत होतील. तर अशा पद्धतीने इथे आपली छान मस्त अशी कणिक झालेली आहे आणि उंडा पण छान बनवून झालेला आहे. तर आता आपण पिठामध्ये बुडवून आता पोळी लाटून घेऊया. तर मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. तांदळाची पिठी घेतल्यानंतर पोळी मस्त अशी लाटता येते आणि बिलकुल पीठ चिटकत नाही. म्हणून आपल्याला तांदळाची पिठी ते वापरायची आहे. तर अगदी हलक्या हाताने पोळी अशी फिरवत फिरवत लाटायची आहे. तर खूप छान अशी लुसलुशीत ओटाने खाईल अशी ही पोळी बनणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल फिरवत फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासा पिठाचा हात लावून पण लाटायची आहे जर तुमची पोळी चिटकत असेल तर. तर पूर्णपणे पुरण पसरलेलं आहे, काठोकाठ भरलेलं आहे. तर काठ आपल्याला छान असे लाटून घ्यायचे आहेत. कुठेही काठामध्ये पोळी मोठी लाटायची नाही. तर उंडा व्यवस्थित आला तर आपली पोळी पण छान लाटता येते आणि काठोकाठ पुरण जाते लाटते वेळी. तर काठोकाठ पुरण गेले तर आपली पोळी परफेक्ट झाली असे समजावे. तर अशा पद्धतीने इथे आपली पोळी छान लाटून झालेली आहे. तर इकडे तवा पण छान तापलेला आहे. तर तूप सोडलेलं आहे. तर आता आपण पोळी घालूया. तर पोळी छान अशी भाजून घेऊया. तर दोन्हीही बाजूनी खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तर तूप लावून आता आपण मस्त अशी पोळी भाजून घेऊया. तर बघू शकता पोळीचा कलर पण किती छान आलेला आहे. तर जेव्हा मी पुरण परतले होते तेव्हा मी थोडीशी हळद घातलेली होती. त्यामुळे अशा पिवळ्या मस्त अशा पोळ्या दिसतात. तर बघू शकता पोळी किती टम्म फुगलेली आहे आणि मऊ आणि अगदी लुसलुशीत ओटाने खाईल अशी पोळी बनलेली आहे. तर लगेचच भाजली जाते पोळी. तर काढून घेऊया आता पोळीला आपण. तर अशा पद्धतीने इथे सर्व पोळ्या इथे मी लाटून आणि भाजून घेतलेल्या आहेत. तर सर्व पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या आहेत, कुठेही बिघडलेल्या नाहीत. तर मी आज पुरण न वाटता ह्या पुरणपोळ्या तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. जर वेळ नसेल कोणाकडे पुरण वाटायला वगैरे तर तुम्ही अशा पद्धतीने पुरणपोळी बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे सर्व पोळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तर अगदी काठोकाठ असे पुरण भरलेलं आहे. मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या आहेत. तर ही पुरणपोळी काठोकाठ भरलेली आहे. खूप छान झालेली आहे. तर हातात घेतल्यानंतरच तुम्हाला समजत असेल की कशी झालेली आहे. तर ही मी ट्रिक सांगितलेली आहे ती तुम्ही नक्की फॉलो करा आणि गौराई स्पेशल तुम्ही अशी पुरणपोळी बनवू शकता. तर अजून एकदा मी तुम्हाला टिप्स सांगते की पुरण जर तुम्हाला अशा पद्धतीने बनवायचं असेल तर डाळ अगदी मऊलुसूत शिजणे गरजेचं आहे. आणि कणिक पण आपल्याला पुरणपोळीची अगदी मऊ लुसलुशीत हवी आहे. तर अशा पद्धतीने पुरण आणि कणिकचं प्रमाण सेम पाहिजे तेव्हाच पुरणपोळ्या छान अशा बनतात. तर एक तुम्हाला तोडून दाखवते. तर किती मस्त झालेली आहे बघू शकता. आतमध्ये पुरण पूर्ण भरलेलं आहे. अगदी ओटाने खाईल अशी ही पोळी बनलेली आहे. तर पुरण न वाटता आज मी गौराई स्पेशल पुरणपोळी बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.